नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत वांग बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 300 ग्रॅम वांगी घेतलेली आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया. तर ह्याच्या 4 फोडी करायच्यात आपल्याला एका वांग्याच्या. आणि बघा किती काटेरी वांगी छान आहेत एकदम. वांगी कापून घेतलेली आहेत, पाण्यात ठेवलेली आहे. तर अशा केले एका वांग्याच्या 2 फोडी केलेल्या आहेत, असं मधमध कापून घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा टाकलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा 1 चमचा जिरे मोहरी. जिरे चांगले तडतडून देऊया. जिरे मोहरी चांगले तडतडले, त्यात 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता आणि थोडीशी हळद. आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा ही 1 गड्डी लसूण, थोडंसं सुक्कं खोबरं, 1 इंच आलं आहे. हे कुटून टाकलेलं आहे, कारण असं कुटून टाकलं का नाही की चव छान येतं. त्याला मिनिटभर परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये छोट्या आकाराचं 1 टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे, ते पण टाकून आपण 1 मिनिटभर परतूया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. ज्या चमच्यानं आपण खातो ना ते चमचा आहे हा. आता ह्याच्यामध्ये आपला हा कोल्हापुरी पावडर, मिरची पावडर आहे, 2 चमचे टाकली. ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे. आता हे थोडंसं परतूया आपण, हलकंसं परतून घेतलेलं आहे. आता गॅस बघा आपला हा मिडियम आहे, तर मी बारीक करते. आता ह्याच्यामध्ये हे वांगी जे आपण कापून ठेवली होती ना ते टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घेऊया चांगलं. 1 मिनिटभर परतायचं आहे फक्त. परतून घेतलेलं आहे बघा, असं परतून घ्यायचं म्हणजे छान असं चवीला होतं मसाल्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं पाणी टाकायचं आहे. असं मिक्स करूया. मिक्स केलेलं आहे आणि आपला अजून पण गॅस बारीकच आहे. आता ह्याच्यावर आपण झाकून ठेवू 15 मिनिटासाठी. आपण झाकून ठेवलं तर बघा 15 मिनिटासाठी. तर मी अगोदरच उघडलेलं आहे, तर बघा असे उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे कालवणाला बघा चव छान येते. आणि आपल्याला ह्या वांग्याला ना थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. मिक्स करते आणि गॅस बारीक आहे, गॅस बिलकुल वाढवलेला नाही. ते बारीक गॅसवरच आपल्याला शिजवून द्यायचं आहे. आता त्याला अजून बघा पाणी नाही सुटलेलं, कारण आपण पाणी ओतलं होतं ह्याच्यामध्ये पहिलंच. तर अजून ही शिजल्यानंतर थोडंसं पातळ होईल आणि 1 नंबर चव लागेल बघा. आता हे बारीक गॅसवरच आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. बघा किती मस्त असं झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे. एकदा पण मी चेक नाही केलं बघा, लगेच शिरते आतमध्ये. अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. आपल्याला अशा पद्धतीत थोडंसं खायला असलं ना भाकरीवर, चपातीवर, तर छान लागतं मस्त एकदम. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.